मालवणी कांडे चोर. झोपलो. होय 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 झोपलो. आत्ता होय होतो. ए भाईना रे भाई थांब. रे का उगाच आणलो मारून घालतो आमका. Oh no! अरे गाडी खाया गाडीची का थंय लावलं? अरे तुझ्या मॅड झालं एवढ्या लांब का लावलं? अरे कोणाक दिसा नाही म्हणून थंय लावलं. चल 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 घेऊन ये लवकर घेऊन ये चल. Run. ए बाबा ए का झेलतो तुझो पण दे रे अजून जाग येऊक नाही त्याच्यावर. ए बाबा उठ उठ बांधते का पहिलो. अरे दोरी खाया. Oh no! दोरी ती बघ. मग बांधतलो कधी. थांब आधी ते का उठवूया. कालपासून तो बिचारो बेशुद्ध. ठीक आहे एक काम करूया आधी एका उठवूया. हा मी पाणी घेऊन येते दोरी धरून. कोण असास तुम्ही? मका एक काढलास. ए बांध का बांध. सोडा सोडा वाचवा. अरे पाय बांध तू पाय बांध. ए, सोडा आई थांबा. सोडा वाचवा. नाही. Oh no! जाऊया पुढचा प्लॅन होता का आडत बसा नाही. ए त्याच्या बापाशी फोन लाव. होय होय फोन लाव. अरे खया तुका सांगितलं ते का? अरे काय तो सांगूक नाही मांडरा. अरे खंडणी मागूची आहे ना त्याच्याकडे. Oh no! बरं मग तुझ्या होय होय. लवकर लाव. स्पीकर वर ठेवा. हा लागलो. Hello? हॅलो. अरे आवाज वेगळो काढ. वेगळा आवाज काढ. हॅलो बोल. हॅलो. हा कोण बोलताय तुम्ही? तुमचं झील आमच्या बोच्यात असा. नाही रे ताब्यात. तुमचं झील आमच्या ताब्यात असा. काय? ओ माझ्या मुलाला काय करू नका प्लीज प्लीज काय करू नका तुम्ही. 5 खोके. आमका 5 खोके खंडणी होई. Oh no! काय 5 खोका? अरे बापरे. ठीक आहे मी करतो काहीतरी करतो प्लीज माझ्या मुलाला काय करू नका प्लीज. हनुमान मंदिर तुमका माहिती असा? लांब सांग. मारुती मंदिर माहिती आहे तुमका?
हो माहिती आहे मला, मारुती मंदिर माहिती आहे मला. मारुती मंदिरच्या पाठी एका चिचेच्या खाली थंय तुम्ही ती खंडणी ठेवा. आम्ही थंय मागे येतलो. ठीक आहे मी सगळी खंडणी द्यायला तयार आहे, पण माझ्या मुलाला काही करू नका प्लीज, माझ्या मुलाला काही करू नका. उद्या ठीक संध्याकाळी 7 वाजता पाहायला विसरू नका महाराष्ट्राची हास्य जत्रा. काय करत? व्यवस्थित सांग 8 वाजता. किती वाजता म्हणताय तुम्ही? उद्या ठीक 8 वाजता मारुती मंदिरच्या पाठी चिचेच्या झाडाखाली ठीक 5 खोका घेऊन यायचा तिकडे. 5 खोका. ठीक आहे मी 5 खोके द्यायला तयार आहे, पण माझ्या मुलाला काही करू नका. लक्षात ठेव 5 खोका. 5 खोका. कट कर. गप आरडावर अजिबात नाही. तर तुला झाडाच्या पाठी सोडतलो तर तुझा बापूच तुला आणि घेऊन जातलो. समजला? तोंड बंद. आवाज बंद एकदम. काढ चिकटपट्टी काढ. तोंड बंद. जा चल तई राहू. झाडाच्या पाठी उभं राहू. ताई नमस्कार मंडळी, आमच्या मालवणी कांडेचोर या युट्यूब चॅनलचे व्हिडिओ तुमका असेच हसत राहतले. तर आमचे नवीन व्हिडिओ जर तुमका बघूचे असतील तर आमचा प्रत्येक व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. घंटा घंटा मारिया.